नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC फोरम या आपल्या एज्युकेशनल चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरील महाराष्ट्रातील म्हणजेच कोकणातील सर्व बंदरे पाहणार आहोत। खूपच इम्पॉर्टंट आणि छोटासा असा टॉपिक आहे हा। या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्रातील म्हणजेच कोकणातील सर्व खाड्या पाहिलेल्या आहेत। खाड्या नद्या आपल्या सर्व पाहून झालेल्या आहेत। तर आजच्या लेक्चरमध्ये आपण कोकणातील सर्व बंदरे पाहणार आहोत। कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणते बंदरे आहेत ही सर्व डिटेल्स आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत। तर चला टाइम वेस्ट न करता आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करूया। तर आजचा टॉपिक आहे कोकणातील बंदरे। खूपच छोटा टॉपिक आहे पण इम्पॉर्टंट आहे। जसे या अगोदरच्या लेक्चरमध्ये आपण कोकणातील सर्व खाड्या अभ्यासल्या आहेत, तेही नकाशाच्या आणि एका ट्रिकच्या मदतीने। ठीक आहे, तसंच आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे कोकणातील सर्व बंदरे। आजची डिटेल्स सुद्धा आपण सर्व नकाशाच्या मदतीनेच पाहणार आहोत, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती बंदरे आहेत आणि टोटल किती बंदरे आहेत ही सर्व डिटेल्स आपण आज नकाशाच्या मदतीने अभ्यासणार आहोत। ठीक आहे, तर लक्ष देऊन ऐका मित्रांनो, तुमची रिव्हिजन सुद्धा मी याच लेक्चरमध्ये करून घेणार आहे। तर चला आपण स्टार्ट करूया। राज्यातील म्हणजे महाराष्ट्रातील 720 किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवर मुंबई पोर्ट ट्रस्ट, त्यालाच आपण काय म्हणतो तर MBPT मुंबई पोर्ट ट्रस्ट, व जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आपण त्याला JNPT असे म्हणतो, ही दोन मोठी बंदरे आहेत। ठीक आहे, बंदर आहे मुंबई म्हणजे काय मित्रांनो तर MBPT मुंबई पोर्ट ट्रस्ट, राईट। हे एक नैसर्गिक आणि आंतरराष्ट्रीय असे महत्त्वाचे बंदर आहे आणि ह्याची स्थापना केव्हा झाली हे इम्पॉर्टंट आहे, ह्यावर क्वेश्चन विचारतात। तर ह्याची स्थापना केव्हा झाली ही डेट लक्षात ठेवा। मुंबईची स्थापना झाली मुंबई पोर्ट ट्रस्टची 26 जून 1873। ठीक आहे, 26 जून 1873 रोजी मुंबई या नैसर्गिक आणि आंतरराष्ट्रीय अशा बंदराची स्थापना झालेली आहे। MBPT मुंबई पोर्ट ट्रस्ट, इतकं क्लिअर मित्रांनो। त्यानंतर पुढे आहे मुंबईजवळच न्हावा शेवा, हे बंदरसुद्धा उभारले गेलेले आहे। ठीक आहे, आणि ते देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर आहे। न्हावा शेवाची स्थापना का झाली असेल तर मुंबई जे महत्त्वाचं बंदर आहे त्याच्यावरचा ताण कमी करण्यासाठी न्हावा शेवा हे बंदर उभारले गेले होते। ठीक आहे, आणि हे सुद्धा देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर आहे, ही लाईन लक्षात ठेवा। सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर आहे। आणि JNPT जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ह्याची स्थापना केव्हा झाली तर ह्याची स्थापना झाली 1989 म्हणजे 26 मे। ठीक आहे, डेट पण लक्षात ठेवा, 26 मे 1989 JNPT या बंदराची स्थापना झाली। आणि यासाठी कोणत्या देशाने सहाय्य केलं होतं तर ते होते कॅनडा। कॅनडा या देशाच्या मदतीने 26 मे 1989 न्हावा शेवा बंदर म्हणजेच JNPT जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट या बंदराची स्थापना करण्यात आली होती। क्लिअर, आणि का केली होती तर मुंबई या बंदराचं जे ताण होतं ते कमी करण्यासाठी JNPTची स्थापना झाली होती। इतकं क्लिअर मित्रांनो। बंदर कधी झालं स्थापना न्हावा शेवा तर 26 मे 1989, आणि मुंबई हे बंदर केव्हा तर 26 जून 1873, 26च तारीख आहे पण मुंबई बंदर 26 जून 1873 मध्ये आणि JNPT 26 मे 1989 मध्ये। इतकं क्लिअर, इम्पॉर्टंट सगळे डिटेल्स त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन ऐका। ठीक आहे, त्यानंतर मुंबईच्या दक्षिणेस अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, जयगड, रत्नागिरी, मालवण व वेंगुर्ला यांसारखी सुद्धा बंदरे आपल्याला पाहायला मिळतात। ठीक आहे, आपण आता पाहणार आहोत म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती बंदरे आहेत ही सर्व डिटेल्स आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणारच आहोत। तर मित्रांनो, आता आपण सर्व जी काही बंदरे आहेत कोकणातील ती सर्व या नकाशाच्या मदतीने अभ्यासणार आहोत। तर लक्ष देऊन ऐका। आज आपण पाहणार आहोत की कोकणामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणती आणि किती अशी बंदरे आहेत ती सर्व डिटेल्स आपण आज अभ्यासणार आहोत। ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण। तर सर्वात प्रथम आपण पाहूया की कोकणामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश होतो। तर कोकणामध्ये पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा 7 जिल्ह्यांचा समावेश आपल्या कोकणामध्ये होतो। आता कोकणामध्ये कोणकोणती बंदरे आहेत तर आपण सुरुवात करूया। सर्वात उत्तरेचा म्हणजे पालघर जिल्हा। तर पालघर जिल्ह्यामध्ये टोटल 4 बंदरे आपल्याला पाहायला मिळतात। ती कोणकोणती आहेत, डहाणू, तारापूर, नवापूर आणि वसई। डहाणू, तारापूर,
नवापूर आणि वसई हे 4 बंदरे पालघरमध्ये आहेत. त्यानंतर ठाण्यामध्ये आपल्याला 3 बंदरे पाहायला मिळतात, भिवंडी, कल्याण आणि ठाणे. ही 3 बंदरे आपल्याला ठाण्यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे इम्पॉर्टंट आहेत. इकडे किती आहेत तर इकडे तुम्हाला 5 बंदरे पाहायला मिळतात, मनोरी, तुर्भे, मुंबई, चैनपिटी आणि वांद्रे अशी 5 बंदरे आपल्याला मुंबई शहर मुंबई उपनगरमध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. मुंबई ही आपल्या देशातील एक आंतरराष्ट्रीय असे सर्वात मोठे बंदर आहे. मुंबई पोर्ट ट्रस्ट म्हणजेच MBPT. ठीक आहे, MBPT मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि याची स्थापना केव्हा झाली? 26 जून 1873 या मुंबई पोर्ट ट्रस्ट MBPT या बंदराची स्थापना झाली. आणि या बंदराचा ताण कमी करण्यासाठी JNPT या बंदराची स्थापना झाली. आणि ती केव्हा झाली तर 26 मे 1989 कॅनडा या देशाच्या सहकार्याने JNPT या बंदराची स्थापना झाली. ठीक आहे, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट. आणि हे देशातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक करणारे बंदर आहे. हे पण वाक्य लक्षात ठेवा. ठीक आहे, तर मुंबईमध्ये कोणते? मनोरी, तुर्भे, मुंबई, चैनपिटी आणि वांद्रे ही 5 बंदरे आपल्याला पाहायला मिळतात. राईट. त्यानंतर आता आपण पाहूया की रायगडमध्ये कोणती बंदरे पाहायला मिळतात. तर रायगडमध्ये टोटल किती? तर रायगडमध्ये सुद्धा 5 बंदरे, मांडवा, अलिबाग, रेवदंडा, राजापूर आणि श्रीवर्धन. मांडवा, अलिबाग, रेवदंडा, राजापूर आणि श्रीवर्धन ही 5 बंदरे आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणती? तर बाणकोट ही खाडीसुद्धा आहे, आपण पाहिलेलं असं लेक्चरमध्ये. दाभोळ, पालशेत, जैतापूर, रत्नागिरी आणि जयगड. ठीक आहे, तर ही 6 बंदरे आपल्याला रत्नागिरीमध्ये पाहायला मिळतात. बाणकोट, दाभोळ, पालशेत, जैतापूर, रत्नागिरी आणि जयगड. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये आपल्याला किती? तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा 6 बंदरे लक्षात ठेवायचे आहेत. देवगड, आचरा, कर्ली, किरणपाणी, मालवण आणि रेड्डी बंदर ही बंदरे आपल्याला सिंधुदुर्गमध्ये पाहायला मिळतात. देवगड, आचरा, कर्ली, किरणपाणी, मालवण आणि रेड्डी बंदर ही बंदरे सिंधुदुर्गमध्ये. ठीक आहे, तर आता आपण ही सर्व बंदरे अभ्यासलीच आहेत. आता आपण पुन्हा एकदा रिव्हिजन करूया कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणती बंदरे, शेवटची रिव्हिजन. ठीक आहे, तर मित्रांनो आपण 2 मिनिटात आता एक रिव्हिजन करणार आहोत. टोटल आपण 29 बंदरे पाहिलेली आहेत. मुख्य अशी प्रमुख बंदरे आपण अभ्यासली आहेत. आता आपण एकदा रिवाईज करूया. पालघरमध्ये कोणती आहेत? 4 आहेत, डहाणू, तारापूर, नवापूर आणि वसई ही 4 बंदरे पालघरमध्ये आहेत. त्यानंतर ठाण्यामध्ये 3 आहेत, भिवंडी, कल्याण आणि ठाणे. त्यानंतर मुंबई शहर मुंबई उपनगरमध्ये आपण 5 पाहिलेली आहेत. मुंबईमध्ये मनोरी, तुर्भे, मुंबई, चैनपिटी आणि वांद्रे. मनोरी, तुर्भे, मुंबई, चैनपिटी आणि वांद्रे. त्यानंतर रायगडमध्ये मांडवा, अलिबाग, रेवदंडा, राजापूर आणि श्रीवर्धन. त्यानंतर रत्नागिरीमध्ये आपण 6 पाहिलेली आहेत, बाणकोट, दाभोळ, पालशेत, जैतापूर, रत्नागिरी आणि जयगड ही 6 बंदरे आपण रत्नागिरीमध्ये पाहिले. आता सिंधुदुर्गमध्ये आपण किती पाहिले? तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा आपण 6 पाहिलेली आहेत. देवगड, आचरा, कर्ली, किरणपाणी, मालवण आणि रेड्डी बंदर. ठीक आहे, देवगड, आचरा, कर्ली, किरणपाणी, मालवण आणि रेड्डी बंदर. तर आपण टोटल 29 बंदरे या लेक्चरमध्ये पाहिलेली आहेत. मुख्य अशी 29 बंदरे आपण आता पाहिलेली आहेत. तर या व्यतिरिक्त सुद्धा बंदरे आहेत मित्रांनो, लहान मोठी, पण जी मुख्य इम्पॉर्टंट बंदरे आहेत ती आपण अभ्यासली आहेत. ठीक आहे, तुम्ही ही लक्षातच ठेवा. आणि जर तुम्हाला ह्या व्यतिरिक्त मुख्य अशी कोणती बंदरे माहिती असतील, जी प्रमुख अशी बंदरे आहेत, तर तुम्ही ती नक्की कमेंट करा. आपल्या बाकीच्या विद्यार्थी मित्र मैत्रिणींना सुद्धा त्याचा यूज होईल. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला हा लेक्चर आवडला असेल, यूजफुल वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच लेक्चरसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू.